नमस्कार मित्रांनो, घरगुती उपचार या ऑफिशियल युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। तुम्हाला जर उच्च रक्तदाबाचा म्हणजेच बीपीचा त्रास असेल किंवा लो बीपीचा त्रास असेल, यासोबतच थकवा, कमजोरी, त्याचप्रमाणे नेहमी अशक्तपणा, तसेच बऱ्याच व्यक्तींना वारंवार सर्दी, खोकला, पडसे व दम्याचा त्रास होत असेल तर अशा व्यक्तींसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे। अशा या कृतीला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर कृपया लाईक करा। तुम्ही केलेले एक लाईक असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करत असते। त्याचप्रमाणे या माहितीविषयी काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा। या ठिकाणी सर्व शंकांचे निरसन करण्यात येईल। तर या ठिकाणी जे मिश्रण दिसत आहे ते दिवसभरात तुम्ही कधीही खाऊ शकता किंवा रात्री झोपण्या अगोदर 1 चमचाभर हे मिश्रण तुम्ही खायचं आहे। तर ही कशापासून बनवलेलं आहे आणि याचं प्रमाण काय घ्यायचं आहे आणि हे कधी कधी आपल्याला घ्यायचं आहे आणि कोणत्या आजाराविषयी घ्यायचं आहे, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर कृतीला सुरुवात करूया। तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये सहजपणे उपलब्ध होणाऱ्या 2 घटकाची आवश्यकता असते। पहिले म्हणजे गूळ आणि दुसरा जो घटक आहे ते म्हणजे मोहरीचं तेल। या 2 पदार्थाच्या सहाय्याने कसलाही खोकला, सर्दी, पडसे कमी करण्यासाठी फारच उपयोग होतो। तुम्हाला जर चहा पिण्याची सवय असेल तर तुम्ही हा चहा नियमित घ्या। तसेच रात्री झोपताना तुम्ही जर गुळाचा एक छोटा तुकडा खाल्ला तर तुमच्या छातीमध्ये साचलेला कफ याने पातळ होऊन बाहेर पडण्यास हा खडा मदत करतो। परंतु हा छोटासा खडा, गुळाचा खडा खाण्याअगोदर कोमट पाणी साधारणतः अर्धा कप प्या व मगच हा एक छोटासा गुळाचा तुकडा खा। त्यामुळे त्याचा इफेक्ट जास्त होतो। साखरेऐवजी गुळाचा वापर केल्याने शरीरासाठी लाभदायक असतो। कितीही गरम उष्णतेमध्ये किंवा उन्हामध्ये फिरून आलो असेल त्यावेळी गुळाचा 1 तुकड्याचे सेवन केल्यास शरीरातील उष्णता लगेच बाहेर पडते व शरीर थंड होते। ज्यांना अनिमियाचा त्रास होतो, अशक्तपणा, कमजोरी जाणवत असते, अशा व्यक्तींनी गुळाचा 1 तुकड्याचे नियमित सेवन केले तर त्यांनाही लाभ होतो। यासोबतच या गुळाचा खडा खाल्ल्याने अपचन, पोटाच्या तक्रारी, पचन चांगल्या प्रकारे होते। फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, गूळ नियमित खाल्ल्याने पोटात जंत वाढतात, तर हे जंत वाढलेले कमी करण्यासाठी जर तुम्ही औषध घेत असाल तर गूळ खाल्ल्यानंतर 15 मिनिटांनी घ्यावे। असा हा उपाय। अशा या आजच्या उपायासाठी आपल्याला लागणारे गूळ साधारणतः घ्यायचा आहे 1 चमचाभर गूळ घ्यायचा आहे आणि यामध्येच आपल्याला साधारणतः 1 चमचाभर काय करायचं आहे, 1 चमचाभर मोहरीचं तेल घ्यायचं आहे। एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे प्रमाण आहे समप्रमाणामध्ये हे मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे। दिवसभरात तुम्ही याचं कधीही सेवन करू शकता, पण रात्री झोपण्या अगोदर जर तुम्ही याचं सेवन केलं तर ते अतिशय लाभदायक ठरतं। आणि हा उपाय करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा ग्लास कोमट पाणी तुम्हाला आवर्जून प्यायचं आहे। तर हा उपाय केल्याने तुमची जे सर्दी असू द्या, खोकला असू द्या, पडसे असू द्या, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना दम्याचा त्रास असतो, त्याचप्रमाणे अनिमियाचा त्रास असतो, अशक्तपणा आलेला असतो, कमजोरी जाणवत असेल तर या सर्व समस्येपासून कायमस्वरूपी सुटका मिळवण्यासाठी हा अतिशय साधा सोपा उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे। तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।